नमस्कार, मी भरत मुकुंद तामणकर. भारत भ्रमंती चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्याबरोबर उपस्थित आहेत श्री सुनील शंकर मेहेंदळे, जे विश्रामबाग सांगली येथे राहतात आणि त्यांनी 2022 ते 2023 या वर्षी नर्मदेची पायी 101 दिवसामध्ये पूर्ण परिक्रमा केली आहे. तर त्यांच्या परिक्रमेच्या अनुभवाविषयी त्यांच्याशी आपण आज बोलणार आहोत. त्यांचे अनुभव आज आपण जाणून घेऊया. तर दादा, तुमचं स्वागत आहे भारत भ्रमंती चॅनलवर. नर्मदे हर. नमस्कार. नर्मदे हर. नर्मदे. तुम्ही स्वतःबद्दल थोडी माहिती सांगा लोकांना, की तुम्ही सध्या काय करता, पूर्वी काय करत होतात त्याबद्दल. प्रथम मी तुमचे कर्मचाऱ्यांचा आभार मानतो की आपण आपल्या चॅनलला बोलण्याची संधी दिली. आणि ही माझी पहिली आहे की मी एखाद्या चॅनलवर बोलतोय. बऱ्याच ठिकाणी ओपन मध्ये बोलतोय, देवळामध्ये काही दिलेला आहे परिचय माझा किंवा माझी माहिती सांगितली. बरोबर. असं बोलण्याची बरोबर. मी सुनील शंकर मेहेंदळे, राहणार विश्रामबाग. मी किर्लोस्करवाडी येथे किर्लोस्कर इबारा पंप्स लिमिटेड या कंपनी साधारण 35 वर्ष सर्व्हिस केली. बरोबर. मी ते 4 वर्ष नोकरी केली. अशी साधारण 38 ते 39 वर्ष नोकरी झालेली आहे. बरोबर. आणि सध्या तुम्ही आता काय करता? सध्या मी पायी जास्त फिरण्याचा माझा हे असतो जोर. बरोबर. मी 4 व्हीलर वापरत नाही. सायकलवरून माझा जास्तीत जास्त गावात प्रवास असतो. बरोबर. साधारणतः पासून 10 किलोमीटरच्या एरियामध्ये काही आणायचं असेल तर मी सायकल सांगलीमध्ये किर्लोस्करवाडीचे मेहेंदळे म्हणले की सायकल हा माझा एक ब्रँड. बरोबर. किर्लोस्करवाडीचे मेहेंदळे तिथे लगेच सांगतात सायकलवर फिरतो. ठीक आहे, असं विचार. ब्रँड झाल्यासारखा झालेला आहे. बरोबर बरोबर. तर तुम्हाला नर्मदा परिक्रमा करावी असं कशामुळे वाटलं, त्याला काय कारण घडलं आणि कधी वाटलं? तसं तुम्हाला जर म्हटलं तर नर्मदा परिक्रमा मी का केली किंवा का करावी वाटली त्याचं उत्तर मला अजूनही सापडलेलं नाही. खरं सांगायचं म्हटलं तर लोक सांगतात पुस्तक वाचलं, बाबाजींचे अनुभव ऐकले, मोबाईल बघितला किंवा काय झालं की माझी फर्स्ट सेकंड शिफ्ट असायची आणि साधारणतः मी घराच्या बाहेर 14 ते 16 तास असायचो. बापरे. 8 तास होते. तो जाण्या येण्याचा प्रवास आणि गाडीवर अवलंबून असल्यामुळं रेल्वेवर मला साधारणतः दिवस पाळी असेल तर 14 तास, रात्र पाळी असेल तर 16 तास 17 तास मी बाहेर असायचो. मला स्टेशनवर वाट बघायला पहाटेची सह्याद्री किंवा महालक्ष्मी. त्यामुळे मला ही सगळी माहिती काढणं काही शक्य नव्हतं किंवा मला आवडही नव्हती ती आणि वेळही मिळत नव्हता. बरोबर. त्यामुळे परिक्रमा मी एवढं अजूनही मला उघडलेलं नाही. बरोबर. फक्त या कारण मला असं जाणवलं की दत्त महाराजांच्यावर माझ्या घरातल्या सर्वांचीच प्रचंड भक्ती आहे आणि माझे सगळे वाढदिवस, माझ्या मुलांचे वाढदिवस किंवा जे काही चांगले सणवार असतात, बरोबर, मी वाडी नरसोबाच्या दत्ताचं दर्शन घेतो आणि तिथे घाटावर 2 तास आम्ही सगळे बसतो. मला असं वाटतंय की दत्त महाराजांचीच इच्छा असणार आहे की नर्मदा मैयाचं दर्शन व्हावं तुला आणि तिची अनुभूती मिळावी. बरोबर. याकरिता मला करावी असं मनातून तयार व्हावं माझ्या मत. बरोबर. असं मला वाटतं. बरोबर. त्यानंतर काय झालं की माझ्या साधारणतः 14 ते 15 मित्रांचा ग्रुप आहे. परंतु त्या ग्रुप मध्ये मला रोज जाता येत नव्हतं. एक रविवार किंवा मंगळवार मला सुट्टी असायची. त्यावेळेला तुम्ही घरातलं काम बघून. बरोबर. 15-15 दिवस त्यांच्याकडे जात नव्हतं. त्या ग्रुप मध्ये भूषण मजे म्हणून आहे. पूर्वी 2 व्हीलरचं गॅरेज होतं. त्यांनी साधारणतः वयाच्या 60 नंतर बंद केले. आणि त्यांचे आत्मभाऊ हेमंत पाटकर त्यांनी एकदा परिक्रमा पूर्ण केली. त्यांच्याकडून माहिती घेऊन आणि अशा लोकांची माहिती घेऊन त्यांना परिक्रमा करायची इच्छा झाली. सतत 2 वर्ष ते प्रयत्न करत होते. चालण्याची प्रॅक्टिस रोज करत होते. साधारणतः 15 किलोमीटर 20 किलोमीटर रोज चालायचे. बरोबर.
दोन्ही वर्षी काही त्यांच्या घरच्या कारणामुळे असेल किंवा काही असेल त्याला जाता आलं नाही. आणि एवढीच माहिती मला कळायची की भूषणला पलीकडे जाता आलं नाही. वर्षी परत त्यांनी चालू केली प्रॅक्टिस जाण्याची. परत मला कधीतरी गेलो की भूषण किंवा माझे मित्र म्हणायचे, अरे भूषण परत परिक्रमेला चाललाय, तू परत करतोय. म्हणजे माहिती मला नर्मदेची एवढीच माहिती होती, माझ्याकडे नर्मदाबद्दल माहिती नव्हती आणि माझं वाचनही अजिबात नाही. बरोबर. एके दिवशी असं झालं की माझी दिवस पाणी होती, संध्याकाळी साधारणतः मी 6:30च्या आसपास येत होतो. तर मी आणि माझ्या सौ चहा प्यायला बसलो होतो आणि चहा पिता पिता मी सौना अचानक असं माझ्या तोंडातून शब्द बाहेर पडले की मला नर्मदा परिक्रमा करावीशी वाटते, तर ती होईल का? काही क्षणाचा विलंब न जाता माझ्या सौनी सांगितलं की तुमची इच्छा आहे ना नर्मदा परिक्रमा करण्याची, तर ती तुमच्या पूर्ण होईल. बरोबर. आणि पूर्ण पाठिंबा राहील. हे का म्हणजे मैयाचं बोलावणं आलं असं तिच्या मुखातून असं मला वाटतं. बरोबर. परिक्रमेचं करण्याचं कारण जर म्हणा तर माझ्या सौ आहे. बरोबर. सौंच्या मैया आहे. त्यानंतर माझे मामा नारायण साधारणतः 91 वर्षाचे आहेत. वयाच्या 20व्या वर्षापासून पुण्यामध्ये गुळवणी महाराजांचा मठ आपण ऐकला असेल. गुळवणी महाराज. हो. गुळवणी महाराज, दत्त महाराज, त्यानंतरचे 3 महाराजांची आमच्या मामाने प्रचंड सेवा केलेली. सध्या त्या आता वृद्धाश्रमात राहतात, प्रचंड दत्त भक्त आहेत. त्यांची माझ्यावर प्रचंड प्रेम आहे माझ्यावर त्यांचं. बरोबर. आणि मला म्हणजे आई वडिलांच्या जागीच ते आहेत. माझ्यावर फार प्रेम आहे. त्यातूनही मला असं वाटतं दत्त महाराजांच्या रूपाने म्हणजे मामाच्या रूपाने पण मला ते परिक्रमेची ओढ निर्माण झाली असेल किंवा तयारी झाली असेल. बरोबर. आणि तर त्यावेळेला असं झालं की माझी रिटायरमेंट साधारणतः 8-9 महिन्यावर आलेली होती. हा प्रवास एकत्र आला तो. बरोबर. त्यानंतर असं झालं की माझ्या या फर्स्ट सेकंड शिफ्ट मध्ये मी ती परिक्रमाचे जे शब्द बोललो होतो ते विसरून गेलो. काय व्हायचं की मला सेकंड शिफ्टचं असं व्हायचं की पहाटे साधारणतः 4:30-5ला घरी यायचो, आलं की झोपायचं आणि साधारण 9-10 उठायचं, देवपूजा वगैरे या गोष्टी करायच्या, परत 12-12:30 वाजता की बॅग घ्यायची आणि निघायचं. त्यामुळे मी मधल्या काळात ते सगळं विसरून गेलो. साधारण रिटायरमेंट मी झालो आणि इतरांच्या प्रमाणे काय झालं की या 35-40 वर्षाच्या कालखंडामध्ये मला जवळचे मित्र, नातेवाईक किंवा हे जे सगळे लोक त्यांच्याकडे जाऊन बसणं, बोलणं हे जमले की ते करायला लागलो. बरोबर. आणि म्हणजे मे महिन्यामध्ये मी रिटायर झालो. साधारणतः ऑक्टोबरच्या सुरुवातीपर्यंत मी हेच करत होतो, या गावी जा त्या गावी जा. माझ्या मुलीचं लग्न होऊन 12 वर्ष झालं की मी तिच्या घरी कधी गेलो नव्हतो. बरोबर. तिच्याकडे असा माझा प्रवास होता. आणि एके दिवशी मला माझा जो मित्र आहे भूषण, त्याचा ऑक्टोबरच्या एंडच्या साधारणतः मला फोन आला की अरे सुनील तू परिक्रमेला येणार आहेस का? आणि माझं रिझर्वेशन झालेलं आहे, मी सगळी तयारी केली आहे आणि गेली 2 वर्ष मला फार काही घ्यावं लागलं. सांगलीचे जे आमदार आहेत, गाडगे साहेब, त्यांचं मी ओळखपत्र पण आणलेलं आहे, माझी तयारी सगळी झाली असं म्हटल्यानंतर मी त्या दिवशीच रात्री लगेच मुलाकडून सांगलीला आलो. सकाळी उठल्यावर मी सौला सांगितलं की असं असं भूषणचा फोन आला होता आणि मला परिक्रमा करायची. तुम्ही करणार आहे ना परिक्रमा करा, माझा पाठिंबा राहील आणि तुमच्याकडून परिक्रमा पूर्ण होईल. बरोबर. तुम्ही सायकलवरून स्टेशनवर गेलो कारण मला ऑनलाईन तिकीट काढता येत नाही. स्टेशनवर खांडव्याला जाण्यासाठी बुकिंग केलं, तर ते बुकिंग मध्ये असं झालं की मला 88 वेटिंग मिळालं. हे जर मी घरी माझ्या सौला सांगितलं असतं तर त्यांनी परवानगी थोडीशी दिली असती, परंतु तरी मी त्यांना सांगितलं नाही की मला रिझर्वेशन 88 वेटिंग आहे. मी म्हणालो रिझर्वेशन माझं कन्फर्म झालेलं आहे. असा हा माझा म्हणजे नर्मदा परिक्रमेची सुरुवात जी आहे ती सगळी अशी. तर मग त्या दिवशी जेव्हा तुम्ही ठरवलं तेव्हा तुमचं रिटायरमेंट रिटायर झालेले होतात तेव्हा तुम्ही त्यावेळेला ठरवलं,
मग ठरवल्यापासून परिक्रमेत मग पहिल्या दिवशी कसं खंडव्यावरनं मग सुरुवात कशी झाली पुढे? खंडव्याला किती वाजता पोहोचलात? मग तिथून पुढे कसं सुरुवात झाली? तत्पूर्वी काय झालं की मला फोन आल्यानंतर एक 10-12 दिवसाचा वेळ मिळाला. हा. पूर्व तयारी करायला. हो. मला कुणाला भेटणं किंवा कुणाला जाऊन विचारणं की नर्मदा परिक्रमा कशी करतात, काय नियम आहे किंवा काय काय बरोबर. हे मित्राला काही विचारता आला नाही, त्याची माझी गाठभेट पडत नव्हती. बरोबर. पद्धतीनं आमच्या डॉक्टरना भेटलो, त्यांच्याकडून ज्या काही 4 महिन्यात आजारपणाबद्दल गोळ्या लागतील, मला कुठलाही आजार नाही, बीपी नाही, शुगर नाही, काही नाही. बरं. परंतु सगळं जवळ घेतलं. सर्दी, खोकला, घसा दुखणे, जुलाब वगैरे बरोबर घेतलं. प्लस माझा गेली 20 वर्ष डावा पाय दुखतो. तशी मी सायकल उडली नाही अजून सुद्धा आणि तशीच नोकरी केली. मग जायच्या 1-2 दिवस की तुम्ही डॉक्टरना भेटून त्यांच्याकडून काही खाण्यासाठी गोळ्या मिळतात का बा, तुम्हाला आता चालायचं रस्ता खुशी आहे, काही ठिकाणी मेडिकल असतील नसतील. डॉक्टर म्हणून त्याला भेटलो, त्यांच्याकडून गोळ्या लिहून घेतल्या तर त्यांनी मला 100 2 प्रकारच्या गोळ्या लिहून दिल्या. ते म्हणाले 4 महिने या आणि आता डॉक्टर म्हणून त्यांच्याकडून ज्या रेग्युलर गोळ्या आपल्याला लागतात त्या घेतल्या. पण त्याच्यावर लेबल लावणे, पांढरे शर्ट आणणे, धोतर आणणे, स्टॅक आणणे, बॅग आणणे, पण बंड्या शिवून घेणे, अशा बऱ्याचशा गोष्टी करत करत दुसरी गोष्ट म्हणजे मी परिक्रमेला गेल्यानंतर माझ्या घरी 100 एकट्याच राहणार होतो. त्यांना बाहेर जाऊन काही आणावं लागू नये मॅक्झिमम याची मी काळजी घेतली. त्याकरता घरचा सर्व सामानाची लिस्ट काढली, सगळं सामान घरी घेऊन आलो. की मी असा विचार केला की मी जेव्हा 4 महिने फिरणार तर त्या महिन्याला त्रास होता कामा नये. बरोबर. आणि घरी होता कामा नये. त्याकरता पूर्ण तयारी केली. एक भाजीपाला आणि तयारी केली आणि मला जाण्याचा दिवस उजाडला. त्या दिवशी सकाळी मला फोन आला की बाबा तुमचं रिझर्वेशन कन्फर्म झालेलं आहे. ही मैयाची अनुभूती सुरू झाली. बरोबर. आणि त्यानंतर स्टेशनवर दुपारी माझ्या सौ एका 2 व्हीलर वरून सोडायला आल्या. येताना पूर्ण आमचा मित्रांचा चंबू आला होता तिथं. बरोबर. 1 तास लेट होती तरी सगळे थांबले आणि ते माझ्याशी बोलत होते. फक्त त्यांना माझी माझा डावा पाय प्रचंड दुखायचा. तर हा परिक्रमा करणार. बरोबर. त्या 14 लोकांनी किंवा माझ्या सौने असं कुठेही दाखवलं नाही. त्यांनी हस्तकरणात शेवटपर्यंत मला नेलं होतं. बरोबर. आणि हसण्याने आणि बोलण्याने माझ्यामध्ये उत्साह निर्माण झाला की माझ्या परिक्रमा दत्त मला पूर्ण करून घेतील आणि मैयाच्या पीठ होणारच. बरोबर. असं करून आम्ही रेल्वेचा प्रवास सुरू झाला. त्यानंतर आम्ही खांडव्याला उतरलो. त्या दिवशी 4-4:30च्या आसपास गाडी आमची पोहोचली. स्टेशनवरच आम्ही बसलो. साधारणतः 4:15च्या आसपास आम्हाला ओंकारेश्वरला जायला बस मिळाली. आम्ही ओंकारेश्वरला जाऊन गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये राहिलो त्या दिवशी. बरोबर. हा सगळा दिवस तसा झाला. बरोबर. तुम्ही गजानन महाराजांच्या मंदिरात जेव्हा गेलात तेव्हा तुम्ही 2 जण होतात, तुमचा मित्र आणि तुम्ही, असं दोघांनी सुरुवात केली. भूषण, त्यांचं नाव काय? भूषण वझे. आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही संकल्प घेतला का? मग आम्ही काय केलं की आदल्या दिवशीच आम्हाला तिथं आम्ही सुनील महाराज म्हणून आहे त्यांना भेटलो की असा आम्हाला उद्या संकल्प करायचा आहे. तर त्याकरता काय करावं लागेल तर ते म्हणाले तुम्ही असं करा की मानधनाची जी परिक्रमा आहे मानधनाची तुम्हाला आधी करावी लागेल. बरोबर. कारण संकल्प झाल्यानंतर तुम्हाला परिक्रमा करता येणार. मग ती अपूर्ण राहील. तर आम्ही आदल्या दिवशी सकाळी परिक्रमा केली, तयारी करून ठेवून ठेवलं. ते असं म्हणाले होते की तुम्ही दंड कमांडो सगळं घेऊन सामान तुम्ही इथं घाटावरच यायचं. परत आश्रमात गेला तर तुमची मैया ओलांडला तुमच्याकडे. तुम्ही तिथं संकल्प करा आणि चालायचा करायचं. बरोबर. पुन्हा आम्ही केश वापरून हे सगळं आधी केल्यामुळे आम्ही सकाळी बरोबर 6:30 वाजता त्या घाटावर गेलो. संकल्प केला आणि तिथून सुरुवातीला पूर्ण टाकायला जायला निघाला. बरोबर. आमचा तो प्रवास सुरू झाला. बरोबर. पहिला दिवस कसा होता प्रवासाचा? पहिला दिवस माझा आनंद
आनंदाचा होता, कारण मला ती एक थ्रिल म्हणा किंवा काही म्हणा असं. कारण मला काय झालं होतं की माझ्या पूर्ण 58 वर्षाच्या कारकिर्दीत चालणं हा प्रकार फार नव्हता. सायकलिंग भरपूर करतो. सायकल म्हणजे आपली रेग्युलर सायकल. आणि पूर्वी मी हरिपूरला जायचो. हरिपूर सांगली स्टेशन जवळजवळ 11 किलोमीटर मी सायकलवरच कामाला यायचो. सायकलची मला सवय असल्यामुळे चालण्याची सवय नव्हती. मला एक भीती होती मनात की मी कितपत चालू शकतो. बरोबर. तो दिवस होता, तो माझा फार आनंदात गेला. अंतर फार नव्हतं आणि दुपारी आपल्याला तिथे जाऊन थांबायचं होतं, कारण दुसऱ्या दिवशी ग्रहण होतं. त्या दिवशी रात्री ग्रहण होतं, त्यामुळे आम्हाला वेळ साधारणतः 4-4:30 लागतील असं सुनील महाराजांनी सांगितलं होतं. तुम्ही मॅक्झिमम 4 वाजेपर्यंत आश्रमात पोहोचा. तुम्ही परिक्रमा त्या दिवशी तुम्ही विश्रांती घ्या आणि दुसऱ्या दिवशी 12 नंतर तुम्ही सुरू करू शकता. सकाळी 12 नंतर. कारण दुसऱ्या दिवशी म्हणाले तुम्ही ग्रहण सुटल्यानंतर स्नान वगैरे करून परत पूजा वगैरे करून तिथला भोजन प्रसादी घ्या आणि तुम्ही चालायला लागा. पुढचा आश्रम साधारणतः म्हणाले 25 ते 28 किलोमीटरवर आहे. बरोबर. तुम्हाला तेवढं चालणं होत असेल, तेवढं चालणार कुठे आहे तिथं तुम्ही राहू शकता. तो प्रवास सुरू केला आणि त्या दिवशी आम्ही दुसऱ्या दिवशी 28 किलोमीटर चालले. दुसऱ्या दिवशी 28 किलोमीटर चालले. पाय दुखत असेल. 5 तासामध्ये आम्ही चाललो. बरोबर. पाय दुखत होता ना तुमचा, म्हणून म्हटलं. नाही, पाय दुखत होता. काय तुम्हाला सांगू ना की मैयाची कृपा म्हणा किंवा काही म्हणा की मला ते चालताना जाणवत नव्हतं. काय झालं की मी त्या दिवशी रात्री एक गोळी घेतली आणि नशीब असं बघा की मी टोटल 101 दिवसामध्ये घेतल्या, त्यानंतर मला अजिबात गोळी घ्यावी लागली नाही. बरोबर. मैयाची कृपा आहे. बरोबर. आपल्याला म्हणतात ना की तुम्हाला मैया भेटली का, हे झालं का, ते झालं. माझ्याबरोबर मैया कायमच चालत राहायची. बरोबर. कारण आई बरोबर असल्यावर मुलाला भीती काय. बरोबर. आपण संकल्प केला त्या दिवशी कमांडर तिची एक लहान बाटली पाणी आई घेतलेली असती, काठी असतात. माझा प्रवास आनंदात सुरू झाला. बरोबर. परिक्रमेमध्ये जेव्हा तुम्ही सुरुवातीचे पहिले 1-2 दिवस तुमचे चांगले गेले, नंतर तुम्हाला कधी काही अडचणी आल्या का, कधी चालताना किंवा उशीर झाला एखाद्या आश्रमात पोचायला, असं कधी झालं? तुम्हाला खरं सांगू साहेब की ह्याच्याप्रमाणे म्हणजे तुमचा प्रश्न अगदी बरोबर आहे. काही अडचण आली का, कधीही कसलीही अडचण आली नाही. बरोबर. पाय दुखले, अंग दुखतंय किंवा मला काही त्रास होतोय, गोळी घ्यावी लागते, असं कधीही झालं. काय की दत्त महाराजांनी आणि मैयाने ठरवलं होतं की याकडून परिक्रमा पूर्ण करून घ्यायचीच. बरोबर. त्यामुळं लोक मला आल्यापासून माझ्या सौनी विचारलं किंवा मध्ये मध्ये फोन जेव्हा काही त्रास होतोय का, विचारतात की तुम्ही एवढं चालल्यानंतर काही त्रास झाला, पण तुम्हाला असं कुठेही जाणवलं की मला काही अशक्तपणा आलाय, बरोबर, मला काही पाय सर्दी झाली, खोकला झालाय, असं काहीही नाही. बरोबर. पूर्ण परिक्रमेत छान आनंदात एन्जॉय केली म्हणतात तसं आहे. बरोबर. बरोबर. परिक्रमेमध्ये तुमची दिनचर्या कशी असायची? म्हणजे आश्रमामध्ये गेले की किती वाजता उठायचे सकाळी, किती वाजता चालायला सुरुवात करायचे, किती वाजता दुपारचं जेवण घ्यायचे, म्हणजे प्रसादी, भोजन प्रसादी, मग परत थोडा वेळ किती आराम करून मग परत कसे निघायचे, त्याबद्दल थोडंसं. आता माझं दिनचर्या मात्र अशी होती की ज्या आश्रमात मी संध्याकाळी 6:30-7 वाजता मी पोहोचू, आणि आश्रम कसं होतं की आम्ही शक्यतो काय करतो, कुणाच्या घरी किंवा कुणाच्या उसरीत राहायचा करत नव्हतो. बरोबर. आणि 75% परिक्रमा मी काठावरून केली. ओके. रस्त्यावर मी फार कमी चाललो. जबलपूर वगैरे या भागात थोडंसं मला चालावं. तू परिक्रमा करीन असं नाही, त्याची करायची ती अगदी व्यवस्थित करायची. त्यामुळे थोडंसं काय व्हायचं की अंतर जे आहे ते काही वेळा 30, काही वेळा 35, काही वेळा 40, काही वेळा 28 व्हायचं. साधारणतः 7च्या आसपास आम्ही पोहोचत होतो. 7:30 नियमाप्रमाणे सूर्याच्या आधी पोहोचायला पाहिजे. 90% तसं झालं नाही. तेव्हा आपल्याला बऱ्यापैकी देवळं वगैरे भेटतात किंवा काही लोकांच्या अंगणामध्ये ओसरीमध्ये सोय होऊ शकते. बरोबर. थोडंसं
मंदिर दिसलं तरी ते मंदिर वर चढून जात अर्धा पाऊण तास जातो. बरोबर. मैया फार खाली आहे हा, आणि मंदिर उंचावर आहे. त्यामुळे काय व्हायचं, मी गेलो की काय करायचं, जायचं सगळं आपलं आसन काढून ठेवायचं, पिशवी काढायची, आसन लावायचं, एक 15-20 मिनिटं बसत होतो. त्यानंतर हातपाय धुवायचे, मैयाची आरती, पूजा, प्रसाद हे सगळं करायचं. त्या आश्रमात किंवा ज्या मंदिरात मी उतरलो तिथल्या मी महाराजांना बोलत होतो. मला ती एक सवय आहे. बरोबर. की स्वयंपाकाला काही मदत पाहिजे का, चिरायचं आहे का, काही वाढायचं आहे, काय करायचं. मला स्वयंपाकामध्ये आणि घरच्या आवडीमध्ये फार आवड आहे. बरोबर. मी प्रत्येक आश्रमात जाऊन मला ती सवय होती. मग मी आश्रमात जाऊन महाराजांना भेटणार, विचारणार की काही निवडायचं आहे, पाकळ्या चिरायचं, कणिक मळायची आहे का, भाजायचे असं सगळं विचारते. जर म्हणाले की कणिक मळून द्या तर मी कणिक मळून देतो. ते म्हणायचे वाढायला मदत करा, वाढायला मदत करत होतो. असं माझं झाली की माझ्याकडे लहान बॅटरी होती, ती बॅटरी घ्यायची. सकाळचा विधी कुठं करायला जागा आहे, 60 ते 70 ठिकाणी याची सोय नाही. तुम्हाला उघड्यावर जावं लागतं. बरोबर. उघड्यावर आसपास घरं असायची, काही ठिकाणी झोपड्या असायच्या. बरोबर. त्यांना कोणाला त्रास होणार नाही अशी बघण्याकरता मला ती एक सवय होती की मी ती बॅटरी घेऊन एकटाच जायचो. बरोबर. 15 किलोमीटरवर कुठं काही जागा आहे सगळं बघून येत होतो. आणि पहाटे साधारणतः 4च्या आसपास मला जाग येते. अजूनही घरी उठायचं, पाणी प्यायचं, मैयाला नमस्कार करून जायचं, आपला विधी सगळा आवरून यायचा. तिथं मैयामध्ये आंघोळ करायची आहे. तिथं काठावर बसून कमांडून मी आंघोळ करत होतो, कारण मैयामध्ये मी पाय बरोबर. त्यानंतर मग ते सगळं झालं की माझा मित्रही तसं करायचं, तसंच करायचा, किंवा काही ठिकाणी हापशावर आंघोळ करावं लागायची आम्हाला. बरोबर. सगळं करून झालं की परत मैयाची पूजा, आरती, प्रसाद. आणि जर आश्रमामध्ये चहाची सोय असेल बरोबर तर आम्ही घेत. बरोबर. साधारणतः 6च्या आसपास मी बाहेर पडतो, 6 ते 6च्या दरम्यान. बरोबर. चालायला चालू करायचं. मग वाटेची तर आपल्याला काही सेवा देणारी लोक आहेत. बरोबर. त्यांच्याकडून चहा मिळतो, काही ठिकाणी चहा बिस्किट मिळतो, काही ठिकाणी देतात आपल्याला. बरोबर. जर मिळाला तर कोणाला नाही म्हणायचं नाही, कारण सुरुवातीला आम्हाला असा अनुभव आला की 1-2 ठिकाणी नाही म्हटल्यानंतर दिवसभर काही मिळत नाही. अक्षरशः म्हणजे मला नंतर जसं कळायला लागलं तसं मला ते समजलं. म्हणजे मला होत नव्हतं काही. तर मी ते आणि मग आम्ही प्रत्येक ठिकाणी ते घेऊन पुढे जातो. पण तिथं जे बसताना विश्रांती, ती विश्रांती आमचं असं डोक्यात असायचं. जे काही 10-15 मिनिटं आपल्याला खाण्यात जातील किंवा चहा पिण्यात 5 मिनिटं जातील, ती विश्रांती आणि चालायला चालू करायचं. साधारणतः 11:30 वाजले की मंदिर, आश्रम असं बघत बघत जायचं. आणि असं काही दिसलं तर आपण थांबायचं, जाऊन तिथं विचारायचं की भोजन प्रसादाची काही सोय आहे का. काही ठिकाणी असं वाटतं की ते सांगायची सोय आहे, तो सदाव्रत आहे. आणि आम्ही दोघंही स्वयंपाक करायला तरबेज आहे. त्यामुळे आम्ही काय करायचो, जे काय आम्हाला मिळेल शिदा, तो शिदा घ्यायचा. आसपासच्या घरातनं आता समजा जर आम्हाला आटा मिळाला आणि बटाटे आणि टोमॅटो मिळायचे, शक्यतो तेल कुठेही देत नाही. आणि मिळाला अगदी चमचाभर फोडणी पुरतं देतात. बटाटे, टोमॅटो आणि मिरच्या, दुसरी गोष्ट जिऱ्या धण्याची पूड ही भरपूर मिळते. मग आपण काय करायचं, 2-3 घरामध्ये कोणाला लाटणं माग, कोलपाट माग असं बघायचं. दगड मांडायचे, लाकूड तिथं असेल तर घ्यायचा, नसेल तर गोळा आम्ही आणत होतो. स्वयंपाक करायचा, पोळ्या म्हणजे जर कणिक मिळाली तर पोळ्या करायचा, तांदूळ आणि डाळ खिचडी करायची, जेवायचं, घासायची भांडी, त्यांना आधी देऊन यायची, अर्धा तास विश्रांती घ्यायची. बरोबर. तर स्वतः आपला विश्रांती जास्त मिळत नव्हती, कारण पुढचा टप्पा आपल्याला जायचा. बरोबर. अन्न मिळेल किंवा भोजन प्रसादी मिळेल, तिथं मात्र आम्हाला विश्रांती साधारणतः तास, 1.5 तास, काही वेळेला 2 तास पण मिळायची. बरोबर. तिथले महाराज सांगायचे की अजून भोजन प्रसादी तयार व्हायचे आणि तुमची काही मदत मला नको आहे, तुम्ही विश्रांती घ्या. काय व्हायचं, आधी एक अर्धा पाऊण तास, नंतर 1 तास अशी विश्रांती मिळायची. परत तिथून निघाले की संध्याकाळी परत तेच की आश्रम किंवा मंदिर किंवा काही मिळतंय का आपल्याला.
तुम्हाला मी खरं सांगतो मी जवळजवळ 35 ते 40 वेळेला सदापत घेऊन स्वयंपाक केलेले. बरोबर. आणि मी आमच्या दोघांचाच नाही, पाठीमागूनची लोक यायची. कारण मला कणिक मळणे, पोळ्या भाजणे हे तर फार आवडतं, भाजी करणे. त्यावेळेला आम्ही काय करायचो, कणिक मळायची, पोळ्या करायच्या आणि भाजी करायची. मग आता पातळ व्हायची कारण बटाटे आणि टोमॅटो कमी असायची. बरोबर. आणि लोक जर 6-7 असतील तर थोडा दाटपणा यायला पाहिजे. म्हणून आम्ही जी कोथिंबीर असायची ती भाजायची आणि त्या भाजीला टाकायची. त्यामुळे वेगळी चव पण यायची आणि दाटपणा पण यायचा. बरोबर. साधारण आम्ही दिनक्रम म्हणाल तर आता होता, सकाळपासून संध्याकाळपर्यंत आम्ही असं करत होतो. बरोबर. परिक्रमेमध्ये कधी तुम्हाला कोण असं भेटलं ज्यांची तुम्हाला कायम आठवण राहिली, अशी कोणती व्यक्ती भेटली का परिक्रमेमध्ये की जे तुमच्या लक्षात राहिले, किंवा काही असे प्रसंग घडले जे तुमच्या कायम लक्षात राहिले, असे कुठले प्रसंग आहेत का परिक्रमेतले? तुम्हाला की सकाळी निघायला म्हणजे मी परिक्रमा सुरू केल्यापासून येतपर्यंत ठेवायची म्हणाला तर अगणित आहे. अगणित. ते सगळं मांडल्यावर आहे आपल्या. होती की सकाळपासून अगदी लहान 4 वर्षाचं मूल जरी मिळालं मला भेटलं आणि त्यांनी मला माझ्या धोताला बोलून जर दिलं की हमारे भैया चाय के लिए आपको बुला रही है, परमेश्वरच वाटायचं. बरोबर. होणाऱ्या गोष्टी म्हटलं तर मी तुम्हाला 8 तास पण सांगू शकेन. एवढ्या माझ्याकडे म्हणजे हे आहे की म्हणजे लोकांच्या म्हणाल किंवा जे अनुभव म्हणाल त्यामुळे त्यातल्या एक ठराविक गोष्टी मी सांगू शकेन. एकदा असं झालं आमचं की आम्ही सकाळी निघालो 5:45. पावणे आम्हाला साधारणतः दुपारी 1:30 वाजेपर्यंत पाणी सुद्धा मिळालं नाही, जे आमच्या कमतरमध्ये सुरुवातीला होतं. बरोबर. तेवढंच पाणी आम्ही घेऊ शकत नाही. आता तिकडे सुद्धा वाळू उपसा आणि माती उपसा फार जोरात चालू आहे. नर्मदा धरण बांधल्यामुळं नर्मदेवर बऱ्याच ठिकाणी चिखल झालेला आहे. मोठ्या प्रमाणात मगरी आहेत त्या. बऱ्याच राष्ट्रवादाला लोक सुरुवातला सांगायचे की बाबाजी आप यहाँ से जब निकलेंगे आगे जाएंगे तो कभी पानी में मत जाओ, आपको उधर बहुत धोका रहेगा. त्यामुळे फार बसायची. आणि 1:30 वाजेपर्यंत आम्हाला काही मिळालं नाही. दोघांना आमच्या बरोबर अजून 2 जॉईन झाले होते आम्हाला. 1:30 वाजता साधारणतः एका आम्ही ठिकाणी आम्हाला बोर्ड दिसला की या परिक्रमापासून ठेवणे की जगह आहे. मी 10 वाजलो आणि आपल्या तिथे का म्हणजे नर्मदा किनारे हे आहे की नर्मदे हर म्हणले की जे कोण व्यक्ती दानशूर आहे ते आपल्याला भेटतील. बरोबर. असतील तर आम्ही साधारणतः 5 मिनिटं ओरडत होतो. पुढे रोड तर दिसतोय, गेट तर उघडत दिसते, आत कसं जायचं. बरोबर. परत अजून एकदा हात मारला तर 2 मैया आल्या. त्या थोडस अशा म्हणजे रागाच्या स्वरात होते आणि आम्हाला म्हणाले की बाबाजी यहाँ सदावत जाए लेकिन हम दे नहीं सकते, आपको अभी ऐसा करना पड़ेगा कि 1 किलोमीटर आगे मैया का बहुत बड़ा भंडारा है, पूरा गाव उधर गया है. आता काय पर्याय नव्हता आम्हाला, आम्ही पुढे निघालो. 5.5 किलोमीटर काय भंडाऱ्याचं कुठल्या ठिकाणा मला काही सापडायचं. एका ठिकाणी एक कुटी टाईप आम्हाला दिसलं. तिथं मी मित्राला आज जाऊन बघतो काय आहे, तुम्ही दोघं तिकडे थांबा. मी आत गेलो, दारावर असं दंड ठेवला आणि नर्मदे एक महाराज झोपलेले होते आणि 2 एक वयस्कर होते आणि त्यांची सून होती. सेवा चहा वगैरे करून देत होते. तो महाराज काही बोलायला तयार नाही, आत या वगैरे असा. त्यावेळेला बोलवलं आणि म्हटलं असं करू आपण, जेवणाचा काही विषय फार नाही, आपल्याला प्यायला पाणी 15 आपण विश्रांतीच घेऊया, काय करू. सगळे चौघं आत गेलो, आमचं आसन लावलं आणि आडवं झालं. तर एक 2 मिनिटात त्यांचा जो शिष्य होता तो पळत काळा चहा घेऊन आला. बाबाजी आपला आमचा ग्लास चहा घेतो आणि ऐसा करो ते चाय गेल्यावर आपण याच निघायची. आम्ही म्हटलं की आम्हाला जेवणाची काही नाही, तर आम्ही 1/2 तास आम्ही या तयारी करा, भंडारा करा. 2 मेला लागला.
तर ती तिथं काही दिसत नव्हती की मेळा लागतोय वगैरे असं काही. आम्ही सगळं घेतलं, महाराजांना नमस्कार घेतल्या, चालाय साधारण 2-2.5 किलोमीटर मी गेलो असेल. 2.5 किलोमीटर गेल्यानंतर ती जी सून बसलेली होती ती बाबाजी असं म्हटल्यानंतर आम्ही थांबलो. म्हणाले आप हमारे घर खाना खा सकते हैं क्या? मी इतर ठिकाणा थोडस विचारलं की बाबा हे तर निर्मनुष्य रस्ता आहे, गाव काही दिसत नाहीये. मैया आले म्हणतायत ठीक आहे, परंतु जाऊया का नको आपण? काही साधारणतः 2 वाजले होते. बरोबर. आमच्या त्या तिघांचाही मत पडलं की असं करूया, त्या म्हणतायत ना तर आपण जाऊन प्रसाद घेऊया. आम्ही चालत असताना त्याला विचारलं की म्हटलं आपलं घर किधर आहे? यहाँ से 5 मी चालायला लागलो 2-3 किलोमीटर गेल्यानंतर त्या परत म्हणाले की यहाँ मेरा मासी का घर है खेत में, वहाँ आ सकते हैं तो मैं आपको दाल चावल बना के खिला सकती हूँ. आम्हाला ते बरं वाटलं. काय झालं की त्याच्या सासूबाई त्या तिथं होत्या आश्रमामध्ये, घरी कोण माहित नाही. बरोबर. पहिल्यांदा प्रेफरन्स त्या मावशीचा दिला. बरोबर. मावशीच्या तिथं जायला लागलो आम्ही. त्या बिचारीनं त्या मैयाने दार उघडलं, गेट उघडलं आणि त्या परत गेल्या मावशीकडे. आणि नर्मदा परिक्रमा से आ गए, नर्मदा परिक्रमा से आ गए. आता उठल्यानंतर ते मावशीचे मिस्टर आणि मावशी परत पायच धरले. त्यानंतर आम्हाला म्हणाले कि बाबाजी बहुत दिन हमारी मैया की परिक्रमा से हमारे घर कोई आए नहीं थे, आपने बहुत अच्छा काम किया है, आपको लेके आइए तो आप मुझे प्रसाद याद करना है. बसायला खाली पोतं घातलं, अंगावर झाडावर त्याच्यावर पोतं बांधलं की जेणेकरून आम्हाला सावली, कारण त्यांचं घराचं बांधकाम पलीकडे चालू होतं. बरोबर. ते एका जागेत राहत आणि आत ते मैया आत गेल्या, त्यांच्या मावशी आणि ते दोघांनी भात आणि साधारणतः आपल्याकडे पावट्याच्या शेंगा असतात त्या टाईप मध्ये घालून पातळाशी आमटी बटाटे घालून केली. आपलं काय होतं की आपण आपलं ताट आणि आपला ग्लास वापरायचा, तर ते काढून घेण्यात आलं. बाबाजी आप बहुत खाना खाए नहीं तो आप मत निकाला, आपला ग्लास सब हमारा यूज करना. समझून सांगायचा प्रयत्न केला की म्हटलं मैया जी आप खाना खिला रहे हैं लेकिन हमारी जो डिश है ताकि है पांढरा शुभ्र भात वापरलेला, गरम आमटी आणि असं भरपूर जेवण वाढलं. त्यानंतर गंमत बघा की ती मावशी अशी बुट्टी घेऊन आली, मावशीचे मिस्टर म्हणून पाणी घालतात आमच्या हातावर आणि हात नाही म्हणजे बाबाजी आप उठना नहीं है यहाँ से, आपका हाथ का पानी यहाँ घर में हमारे पड़ना चाहिए, नहीं है घर हम बात. तर मी म्हटलं बाबाजी, म्हटलं आम्ही पराक्रमावासी, एवढी मैयावडी आमची हे नाहीये म्हटलं पात्रता, आपल्याला प्रार्थना कर मैया सगळं तुझं निर्विघ्नपणे पार पडेल. नाही म्हणजे बाबाजी आप ये मैया आहे. तर आमच्या सगळं त्यांनी केलं. आम्ही थोडी विश्रांती पुढे निघालो. हा एक प्रसंग आहे. दुसरा प्रसंग असा आहे बघा की आम्ही एका असं चालू जंगलातून साधारणतः 15-20 किलोमीटर गेलो आणि रस्त्याला बसलो. आम्हाला भूक लागली होती, परंतु आसपास विचारायला कोण नव्हतं किंवा आश्रम कुठं आहे आणि आमच्याकडे काही नव्हतं. अचानक बघा एक टू व्हीलरवाला मोहन यादव म्हणून व्यक्ती आली, त्याच्याजवळ थांबली आणि त्याने आपल्या पिशवीतून अशी बॅग होती पाठीमागे, एक खोकं होतं गाडी होती बांधलेलं, त्यातून फळं काढली, कट केली आणि मी जवळजवळ त्याला 6 जण होतो. सगळ्यांना प्लेट मध्ये वेगवेगळी फळं अशी डिश मध्ये घालून आणून दिली. विचार मी हे रोज करता का? आप हर रोज ये करते रविवार को छुट्टी रहती है, 2-3 महीने हमारे यहाँ परिक्रमावासी जाते हैं, तो मैं 20 किलोमीटर के नजदीक जो भी मिलेगा सबको खिलाता हूँ. अशी ही आता लोक आपल्याला भेटतात. बरोबर. अजून प्रसंग एक सांगायचा म्हटलं तर एकदा असं झालं की आम्ही पहाटे निघालो, नेहमीप्रमाणे आम्हाला काही मिळालं नव्हतं. पाणी आमच्या संपलं होतं आणि तेव्हा 8 जण होते.
आणि जंगलातून चालत होतो. साधारणतः दुपारी 12:30 वाजले होते आणि पुढे जंगल दिसत होतं. आम्ही असा निर्णय घेतला की आता आपण इथं थांबायचं, कागद टाकायचा, थोडी विश्रांती घ्यायची आणि चालायला चालू करायचं. मी सगळे आता म्हटलं असं ठरलं की आपल्याकडे जे काय असेल ते खाऊ. बरोबर. मला एक सवय काय की आपली पहिल्यापासून सवय अशी आहे की जे काय मिळेल ते पुरवून खायचं. घरी ती सवय आहे मला. साधारण 3 आठवड्यापूर्वी एक 100 ग्रॅमची गुळाची ढेप मिळाली होती. बाकीच्या लोकांची खाऊन झाली ती कुठं मी खाल्लेली होती, तशीच ठेवली. आणि थोडे शेंगदाणे एका ठिकाणी मिळाले, कच्चे शेंगदाणे, ते ठेवले होते. 5 रुपयाचा एक बिस्किटचा पुडा होता, तोही होता माझ्याकडे. आणि कमंडलून पाणी मिळालं. माझ्या मित्राच्या कमंडलूमध्ये साधारणतः वाटीवर भांड्यावर पाणी असेल एवढा घरामध्ये राहील. मी सगळ्यांना काय सगळे खाऊया. एका पुड्यामध्ये, लहान पुड्यामध्ये 10 बिस्किट आहेत. आपण 7 जण आहे, साधारणतः 1.5 बिस्किट तरी आपल्याला मिळतंय. 1.5 थोडे शेंगदाणे, थोडा गुळ खाऊया. एक ग्लासभर जे पाणी राहिले ते प्रत्येकाने एक घोट पिऊया आपण, म्हणजे पोट ओलं राहील. विश्रांती घेऊ. खाल्ला. मला काय की मला नोकरीमुळे दुपारी झोपायची सवय नाही. मी बसून राहिलो विचार करत की आपल्याला प्यायला पाणी काय मिळालं नाही, काय आसपास सगळं काय की शेवाळलेलं पाणी आणि ड्रेनेजचं पाणी दिसत होतं शेताला दिलेलं. तिथे जर जॉबवेल वगैरे असेल तर पाणी मिळेल आपल्याला. ते सगळं ड्रेनेज. आणि साधारणतः मला 20 मिनिटं गेली असतील आणि एक मोटरसायकल वाला मुलाला घेऊन चालला, जंगलातल्या शेताकडे चालला. फक्त बघितलं, बोलला नाही काय. मला विचारायला होता की काही पाणी वगैरे विचारा, हात मारत तू निघून गेला. मी बसतो तसाच. एक 10 मिनिटात तो परत आला. येताना तो एकटाच होता, मुलगा नव्हता बरोबर. मला विचारलं की बाबाजी ठेव थोडं, आम्ही या पिण्याकडे पाणी पिलेलं ते बोलला मला क्या बाबाजी यहाँ कहीं पानी नहीं मिलता, यहाँ से 3 गाँव है, गाँव में आपको पानी मिलेगा, उधर हाथ पाणी दिले. बरं म्हटलं आम्ही, मग म्हटलं 10 मिनिटांना आम्ही निघतो, म्हटलं पाणी गेले येतो. गाडी पुढे घेतली, परत पाठी बघा. बाबा कुछ खाया नाही आहे आपने. आता कसं कळलं हा मला प्रश्न पडला. नाही म्हटलं, नमस्कार केला त्याला, म्हटलं बाबाजी वैसा नाही, खाना खाए आणि पाणी चाहिए. आप झूठ बोल रहे हैं, सुबह से कुछ खाया ही नहीं. बरोबर. असं म्हटल्यानंतर मग म्हटलं बाबाजी आप बोल रहे हो सही है, लेकिन जो आपके पास था वो आपने खाया, संतुष्ट हो गया. मैं आपको दाल चावल केला. तर साधारण 2:30 वाजत आले होते. मला ते बरं वाटेल की पुन्हा नाही तुम्हाला 2:30 वाजता दुपारच्या वेळेला जाऊन त्रास देणे. बरोबर. मी त्यांना म्हटलं नाही बाबाजी, आपकी मैया घर में कोई भी रही, कुछ तकलीफ नहीं होना चाहिए. दोपहर के 2:30 बजे यहाँ से हमें आधा घंटा और लगेगा. नहीं बाबाजी, आप हमारे घर आइए, आपका बहुत अच्छा तुम्ही सगळ्यांना उठवलं, त्यांना सांगितलं की असं असं सगळ्यांना आली होती आम्हाला. कबूल केलं की तुमच्या घरी आम्ही येतो, आम्हाला तुम्ही सांगा. मग त्यांनी काय केलं की त्यांचा एक नंबर आम्हाला दिला आणि माझा नंबर त्याने घेतला. सांगितलं की तुम्ही साधारणतः 20 मिनिटानंतर 20-25 मिनिटं निघाल तरी चालेल, यायला तुम्हाला अर्धा तास जाईल. स्वयंपाक होईल. असं साधारणतः बघा आम्ही 3:30 पावणे 4ला त्यांच्या घरी पोहोचलो. पोचल्यानंतर बघा दारामध्ये पाणी आणून ठेवलं होतं पाय धुवायला. टॉवेल घेऊन त्यांची आई स्वतः उभी होती. म्हणजे मला कळे ना, माझ्या डोळ्यात पाणी यायला लागलं. मला काय की लोकांच्या करून घ्यायला की मी माझ्या घरी कधी त्रास दिलेला नाही. बरोबर. माझी कोणी सेवा किंवा काय करावं, मला ते पाणी यायला लागलं. तरी पहिल्या म्हणल्या बाबाजी आप मत रो, आपकी माँ जे त्याने आम्हाला पाणी, आम्ही सगळ्यांनी हातपाय धुतले, पाय पुसले. मला तरी बसायला बसवलं, मुलीकडे त्यांच्या बसवलं. त्या माझघरामध्ये आम्हाला जेवायला बसवलं. तर जेवण मला बाजरीची भाकरी, मिक्स भाजी, खिचडी, पापड झालं. तर तुम्हाला तो मोठे ग्लास होते त्यांच्याकडे. पूर्वी आता जे पंजाबमध्ये वगैरे असतात, एक ग्लास भरून आंब्याचं लोणचं,
म्हणजे स्वतःच्या घरातही एवढी सोय होणार नाही, एवढी एवढं वाटव त्या दिवशी संध्याकाळी जेवणाची गरजच पडली नाही. सगळं आम्ही जेवलो. त्यानंतर त्याने आम्हाला 10 रुपये दक्षिणा ठेवली आमच्याकडे, नमस्कार केला. जल्दी नहीं जाना, विश्राम करना है, सुबह से बहुत थके हुए आप. मी आगे का आश्रम आगे जाना है, थोड़ा देर हो जाएगा, कुछ मिलेगा नहीं हमें, कहाँ है क्या मालूम नहीं है. कोई प्रॉब्लम नहीं, यहाँ से 5 किलोमीटर पर आश्रम है. त्याने आम्हाला आम्ही झोपलो साधारणतः 5:45 आसपास उठलो. मग त्यांना आम्ही सांगितलं चहा वगैरे आम्हाला काय देऊ, तरी त्याने आम्हाला चहा दिली. त्या व्यक्तीने आम्हाला रस्त्यावर आणून सोडलं, जिथून आम्हाला आश्रमाला जायला रस्ता. म्हणजे असे प्रसंग एवढे आहेत ना की पावली मैया, तो मैयाचा भाऊ म्हणा, अश्वत्थामा म्हणा, हे सगळे लोक भेटतात आपल्याला. बरोबर.